हे सफरचंद आहे. आता हे थोडंसं वाढच झाली. आता त्याचं हे कसं करायचं त्याचं होणार आहे ऑटोमॅटिक. ते पावसाळ्याचं हे होतं, छाटलं गेलं लगेच परत फुटणार. बरोबर. सर हे असं वसव्याने काय होतं का काय? नाही काय हां, अक्कल काढा. बरं. बधीर होतं ना ते, खाल्लं तर तोंड बधीर होतं. नाही बधीर नाही, तसं तोंडात ठेवायचं, चावायचं नाही. हां, ते मुंग्या तोंडाला बरं वाटतं जरासाठी, नंतर बरं. हे कसले सर? हे माईन मुळा बोलतात, जंगली तुळस बोलतात याला. ओके. त्याचं खालच्या मुळ्या असतात ना, त्याचं लोणचं बनवतात मुळ्यांचं. ते कॅन्सरवरती चालतात, बरेचसे रोगावरती सांधे दिले. कलकत्ता पाणी खायचं. हां, आपल्याला ट्रेनमध्ये एखाद्याचा धक्का सहन नाही होत, त्याने कसं सामावून घेतलं. खरं आहे. काही हिसाब आहे का काही? आता थोडंसं का आपल्याजवळ असल्याशिवाय आपल्याला काही ज्ञानच नाही आहे ना. त्याचं प्रक्रिया केलं तर पुष्कळ होणार. बरोबर आहे. सगळं आयुर्वेदिक वनस्पती इथे सगळ्या. हळद आहे, परत ते आपाट्याची पानं आहे, बरेचसे प्रकार आहे. मोबाईल घेतला ना? हो, पाणी. थँक्यू. चला एक ही वांगी आहेत का? हा वांगी. हे पावसाळ्याचं हे होतं, कीड जास्ती लागते. औषध बिवषध काहीच नाही मारत त्याला. मग काय देता? औषध नाही मारत तर देता काय? काहीच नाही. नाही, हे पालापाचोळ्याचं खत आणि कुठून तरी आपलं शेण आणलं का ते पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं. खरं ते काय
ही सगळी गांडूळच आहेत हम्म. आपली जमिनीमध्ये. बरोबर. माती जी काढली नाही हम्म. हे बघा गांडूळच आहे बरोबर. ना. हम्म, हम्म. वाज घेऊन बघा. हे काय शेवाळ आले सगळं. हं? ते पान खाऊन बघा. मिंट आहे का? लवंग तुळस. हम्म. लावतो. डाळिंब. एकदम नॅचरल, औषध नाही मारलं, मिळेल तेच खायचं. हां आपण कसं म्हणतो ताटात मिळेल ते खायचं असतं. हम्म, मला हेच दे मला तेच दे. आता ह्या काड्या आणून लावल्या होत्या हम्म. 12/11/2014 डाळिंबाच्या. पण लोक किती डाळिंब लावतात त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपण चला डाळिंबाचे लय पैसे मिळतात, डाळिंबाचे लय पैसे मिळतात. पण शेवटी जे आपण बाहेर फिरून ज्ञान मिळवून घेतो ते ज्ञान मिळाल्यानंतर आपल्याला काहीच करायचं नाही, विषय संपला सगळा. हा बरोबर. कंपाऊंड वॉल बनवलं सगळं. हे कसली वेल चढली ही? हा वेल हे कंदमुळाचं आहे. म्हणजे जंगली आहे का? हां त्याचा काय उपयोग सर? त्यात होईल कन्याकुमारीवर माणूस येईल त्यावेळेस सगळं संशोधन होणार. असं 121 वर्षाच्या संस्थेमध्ये गेलो होतो तिथं ठेव करा. जास्ती झुकल्यामुळं त्याला रस्सीने बांधून ठेवलं. आता साईडच्या बाजूने अँगल लावायचे, हम्म, हम्म. मस्तपैकी बांधून घ्यायचं. बरोबर. बाजूला हे मलबेरी आहे का? हा ही तुती आहे. हां शेत होती. भरपूर फळं येणार त्याला. मला थोडं ऐकायला कमी येते बरं का. नाही. चल हे बघ हे अशी पद्धत भरपूर मोठे होते. मोठे. याला काय बोलतात ह्या कांदा? हे कारण ते कारण खाली जमिनीमध्ये मोठे होतात का हे हा, कांदा? जमिनीवर पण येतात. काही पुढे बी दाखव. एअरपोर्ट हे बघ. हम्म. तो कंद आहे ना? आता हा एक पद्धत. बरोबर. जमिनीमध्ये भरपूर मोठे आहे. हे बघ. हम्म. आता हे खाली जो हे होणार परस याचं वजन झालं का हम्म, हम्म. ते खाली येणार. मग याला काय करायचं, डेंग्या लावायचे अशा डेंग्या. म्हणजे तुमचं याच्यावर जास्त लक्ष आहे का या कांद्यांवर? हा या कांद्यांवर हां म्हणजे जास्त लक्ष आहे का? म्हणजे हे हे पीक घ्यायचं असं? हां हां
आता याचा वास बघायचा. कढीपत्ता. नॅचरल उगलेलं आहे, हं. लावलं नाही. कढीपत्ता. भरपूर उगत. आता याची रोपं तयार केली कुठे लावता येतील. अजून महिने दीड महिने पार पुरं भरणार पार. जमिनीचा स्पर्श जर झाला ना तर भलं मोठं होईल. हं. नॅचरल बियापासून तयार झालेलं लिंबू आहे. हे ना. बियापासून झाड लावलं नाही ते अजिबात. तुमची नर्सरी आहे? हां, नर्सरी आहे का छोटी? नाही नर्सरी नाही. आता हे तर चालूच होणार ते. हे बघ, थँक्यू. भाजून खातात, कालवण करून खातात, आणखीन वेपारे बनवले तरी चालतात. हं. सगळं पावडर करून खातात सगळं. हे शेंडेलच फळ येणार मात्र. ओके. पुढं. 50 फुटावरती वेलवरती गेला ना. आता हे बघा किती वर गेलेले आहे ते. बरोबर. हां, हां. शेवग्याव चढले. सपोर्ट भेटला का ते जेवढे झाड भेटेल तेवढ्यावरती जातात. फळं काय आपल्याला काढावं नाही लागत. हे सुद्धा लदली वर येणार सगळं. खाली इथं सगळं पार पॅक होणार. हे बघा, हं. सगळं असे वरती हे होणार. आपण केळी लावल्यात, हं. तिकडे हा कांदा लावला होता. इकडे कसं काय उगला? लावला नाही, काय नाही, ऑटोमॅटिक उगला. सुरण. जिथं नॅचरल हे असेल ना हं. क्षेत्र, तिथे आपल्याला काहीच करावं नाही. मुंगी सगळं काम करते. आपल्याला जे पाहिजे ते झाडसुद्धा ऑटोमॅटिक इथं उगवतं. बरोबर. आता इथं काही लागवड करायची गरजच नाही. फक्त थोडंफार प्रमाणात लागवड करायची, हं. विषय संपला. हे बघा, इथे इथे सगळं काढी कचऱ्यात. हे बघा हं. काय खताची गरजच नाही. हा. खताची गरजच नाही. ह्युमस. बरं, याला आपण तूप म्हणून शेंगदाणा पेंड जरी टाकली याच्यावर, हं. शेंगदाणा पेंड, हं. हं. आता ते तुम्ही आले त्यांच्या मार्फत एकदा गाणी चालू झाली का हं. बस विषय टाकीनच द्यायचं यायचं. आपल्याला जे खायचं ते खायचं, हं. आणि जे नसन खायचं. आता सरकीची पेन आपण नाही खात, तरी पण सरकीची पेन याच्यात टाकू शकतो. बरोबर.
12 दिवसांनी एकदा पाणी भेटतं याला. 12 दिवसांनी. हां फक्त 2 तास, जास्ती नाही. ते काढावं पण नाही लागणार, ऑटोमॅटिक खाली काढणार, फक्त उचलून घ्यायचं. आहे की? हं. असं भरपूर हे होणार त्यात. सगळे आंब्याचा काडी कचरा सगळा इथे. खाली पडतो. हां त्याचं काय लय माती होऊन जाते. हे बघ झाडाच्या बुंद्याशी जरी जो कंद लावला हं. तर भरपूर मोठा होतो. बरोबर. हे सगळं पॅक करून घेतलं. मी तुमचं मुख्य पीक हेच आहे ना? ही नाही हे चालू हां. वर्षी हेच घेतलं. हेच घेतलं. बाजार बिजार सगळं 2 पैसे आपल्याला सुरुवातीला कमी भेटले हां. किंवा क्षेत्र भेटलं हं. तर मग उत्तमच गोष्ट आहे. हां स्टॉक एक्सचेंजमध्ये किती जरी शेअर टाकले तर असे शेअर तुम्हाला कधीच नाही भेटणार. बरोबर आहे. हां भेटतील का? नाही ना. आता नागपूरवरून मला 8 रस्ता चौकातून एका बाईने फोन केला होता. तिथं जुन्नर तालुक्यामध्येच एक काम करणारा माणूस आहे, त्याची जमीन आहे इथे, तो येणार आहे इथे आता 2-3 दिवसात. हं. तर ते कंपनीचं जे वेस्टेज पाणी असतं ना हं. त्या पाण्यावरती झाडं जगवलेली ती माणसं येणार आहेत. चला हे सगळं कंदच येणार आहे तिथे. हं. असं वर्धन जे मोठाले इथून ते काढायचे, हं. त्या जागेवरती परत गाडून टाकायचं दुसरं. बारकी. शेड बनायचे गबाळाचं. आणि ते एवढ्या याच्यामध्ये मशरूम आणि गहू अंकुर पिकवायचं. एवढ्या याच्यात मशरूम आणि गहू अंकुर व्हर्टिकलमध्ये हं. जमन का नाही? जमल ना. केल्यावर काय होत नाही. हां केल्यावर होणार ना. एवढे इथं गहू अंकुर ठेवायचे, हं. त्याला हवा बिवा सगळे मिळणार. हे इकडे पॅक राहणार आहे. बरोबर. पण आणि पण उन्हामुळं काय होतं का? ऊन नसेल तर? हां ऊन नसेल तर? नाही याला गहू अंकुर कुठं पण येतं. हं.
आणि जे मशरूम पिकतं ना हं. त्याला एकदम हेच पाहिजे, म्हणजे सावलीच पाय. नारळाची रोपं तयार केली. कंद बाहेर येईल. कण बाहेर यायला लागला, उचकले. इथे काही कामच ठेवलं नाही. बरोबर. तर जमिनीत गाडलं हं. एक बारीक 10 ग्रॅमचं किंवा 5 ग्रॅमचं जरी गाडलं, 2 वर्ष जरी ठेवलं हं. तर ते तिथून पुढे त्याचं कामच लय जोरात चालू होणार. असं हे कुठे लावा, जंगलात लावा, घराजवळ झाडं लावा, कुठे लावा. पण याला घेतं कोण? हां घेतं कोण? नाही, घेतं कोण म्हटल्यानंतर पूर्वी जे कंदमुळं खाऊन लोक राहत होते ना हं. हं. पूर्वीच्या ह्याच्यात, बरोबर. तर ते हे खाल्ल्यानंतर प्रतिकारशक्ती चांगलीच राहते. हं. हे पुष्कळ फिरून आलो आपण पूर्ण महाराष्ट्रात. आणि कन्याकुमारीवरून विनोबा भावेची संस्था चालवणारे बाबा आमटे ज्या संस्थेमध्ये राहत होते हं. त्या संस्थेमध्ये करुणाकरण होते, तर ते इथे येऊन गेले. माझी आई पण अशी शेती करत होती. हं. तेव्हापासून लयच परिवर्तन झालं. हां त्यांच्या मांडीवर बसला होता. हं. 85 वर्षाचा माणूस होता. रात्री 2:30 वाजता घरी आला होता. हां येईन का कोणी? किती हायफाय संडास बनव, हं. पण फक्त भांडंच बसवायचं कुठं? इथं? इथं. हं. हां तुम्हाला दिसणार ना इथं टाकी हे आहे, संडास आहे. म्हणजे सगळं खाली खालीच जाणार, हां सगळं डायरेक्ट खाली जाणार. हां सगळं ते त्याला बांधकाम करायचीच गरज नाही, बांधकाम नाही करायची. काहीच गरज नाही. तिकडे पण ते पण संडास. पण मग ते हे कसं होणार? मग ते बाकीचं त्याचं हे नाही येणार, वाज बीज? ज्यावेळेस तुम्ही 4-5 वर्षांनी काढणार ना, हं. आता इथं बनवलेलं आहे ना, हं. तिथे बाजूला. हां. फक्त भांडं बसवले, हं. बाकी काय नाही. आणि मोकळं. हां आणि मोकळं. मातीवर बसलं तरी आपल्याला हात धुवावं लागताच आहे. हां तिथं आहे. हां पूर्वी लोक काय हात धुत नव्हती. हं. हां हां बरोबर आहे. आणि याचं खताचं जे हे होणार ना, ते ऑटोमॅटिक इथं सगळं खालून वरती येणार सगळं. गांडूळ काय काम करतं, हं. खाली खातं वर आणून टाकीते. बरोबर आहे. आपण हे आतमध्ये टाकतो, हं. मग त्याला कोणी खायला घालतं का त्याला? आता पुढल्या वर्षी पूर्ण हिरवा वाहणार आहे. हां हिच्यावर चढायला. हे पूर्ण वर जाणार. आता याच्यावर थोडंसं पाचाडात राहायचं, हं. पाचाड.
आणि बरोबर हे करून घे. हे काय वरती आले. चढलंय ते. सगळ्यात मोठा कंद असला ना, हम्म, मोठा कंद असला ना, हम्म. तर हे असं येतं त्याला. म्हणजे खाली जर जमिनीत मोठा असेल तर हे फुलोर आहे हा. म्हणजे फुलोरा. हे सगळे कंदच आहेत म्हणजे नाही नाही, छोटे कंद छोटे. नाही, हे आता ते चालू वर्षीच आलं हे. हां, आता इथं ज्यावेळेस हे होईल त्यावेळेस आपल्याला माहिती पडेल का बरोबर आहे. हां. हे काय आता हे लावून किती वर्ष झाली? हेच वर्ष आहे का? हां हे कंद लावून हां इथे लावलेलं आहे. किती वर्ष म्हणजे झाली कंद लावून? हे सगळं ह्याच वर्षी. ह्याच वर्षी लावलं का? आता चालू वर्षी जास्त लावलं हे बघा. हम्म. हे बघा. हे लय मोठं लेवल. जगात लोकसंख्या किती एक घेऊन गेली तरी आयुष्याचं त्यांचं कल्याण होईल. हां बरोबर. हां हे बघा गेले. हे लिंबू वाटतं हे का नाही. बरीचशी काढली. हम्म. चल हे ड्रॅगन फ्रूट आहे. तिकडे फोटो काढून त्या हे विदर्भातून आळत आली हे का? वायगाववर समुद्रापूर. सुपारी आहे ती. इथे शेड बनवलं का मस्तपैकी सारून बिरून घ्यायचं मस्त खाली. बसायला. हां आतमध्ये हा कोणच बनवून घ्यायचा एवढा. पॅक बन बॉक्स टाईप बनवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये या बाजूने बारदाणे लावायचे, या बाजूने पण बारदाणे लावायचे, या बाजूने आणि पण सोडून घेतला. कारण त्या बटन मशरूमला जेवढा अंधार असेल तेवढा चांगला असतो.
आले फ्रूट. ड्रॅगन फ्रूट आले. बाळा नंतर निघले घे. सर मला याची कटिंग मिळेल का हो? काय असेल तुमचे घ्या पैसे वाढ. हां रोपच घेऊन जा ना एक. हां मग तेच. हे तो बाहेरून जायचं स्टूल घेऊन आणि आतल्या बाजूला या खांद्या अशा वाढायच्या तिकडे गेलेल्या याने मी इकडून हे करतो. नारळ बारीक होतं ना बारीक. हां. कुपोषित बालक कसं असतं हां कुपोषित बालक तसा त्याला जीवही नव्हता काय. हां कोणी बोलन का माझ्याशिवाय? हां एकच माणूस सांगा बाकी कोणी नाही सांगणार हे झाड एवढं चांगलं बसायचं. कारण लावलं होतं त्यावेळेस ते असं झोकलं होतं तुळशीगाने. ते तुळस कशी आता किती ते असं झोपलेलं होतं. बरोबर. ते सरळ केलं ते सरळ जे केलं ते तसंच गेलं. आता त्याच्या बघा नागिनीचे वेल गेले. नागिनीची वेल चढली. हां पाण्यावर मला वाटतं मी तुमच्या